मनपा निवडणूक प्रचाराला उरले अवघे 3 तास। राज्यामध्ये 29 महापालिका निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार। सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांकडून अखेरच्या दिवशी प्रचाराचा जोर। मनपा निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांची नागपूरमध्ये बाईकवरून रॅली। प्रचाराच्या शेवटच्या दिवशी साधला नागपूरकरांबरोबर संवाद। डोंबिवलीत शिवसेना भाजपमध्ये तुफान राडा। भाजप पदाधिकारी नाटेकर गंभीर जखमी। 7 जणांवर गुन्हा दाखल। प्रभाग क्रमांक 29 मधील वाद विकोपाला। सत्ताधाऱ्यांकडे सांगण्यासारखं काहीच नसल्यानं पैशांचं वाटप सुरू आहे। शाखा भेटी दरम्यान उद्धव ठाकरेंचा घणाघात। निवडणुकीत पैशांचा महापूर सुरू असल्याचा आरोप।